आज आम्ही गिरणीकडे चाललोय आमच्या भाताचं तांदूळ करायला. आणि आमच्या घरात 2-3 प्रकारचे तांदूळ असतात, इंद्रायणी, गोरखनाथ, 312. जे आम्ही इंद्रायणी घेऊन चाललोय त्याचा आम्ही तांदूळ करणार आणि त्याचा आम्ही भात करून खाणार. आणि जे बाकीचे तांदूळ आहेत म्हणजेच गोरखनाथ आणि 312 वगैरे, त्याचं आम्ही पीठ करून आणणार आणि तांदळाची भाकरी करून खाणार. कोकण म्हणलं की आम्ही तांदळाची भाकरीच खातो, तर ते करून आम्ही आणू. आणि आता 3-4 प्रकारची अशी पोती आम्ही घेतलेले आहेत आणि आता आम्ही गिरणीकडे चाललेलो आहे. ही आमची धान्याची खोली आहे. जेवढं पण आमचं वर्षभराचं शेतातलं धान्य येतं, भात असू दे, नाचणी, काजू, सर्व आम्ही इथेच साठवून ठेवत असतो नेहमी. आता जे भात आम्ही गिरणीमध्ये घेऊन चाललोय तो साधारणतः 3 वर्ष जुना आहे. आम्ही नेहमी असंच करतो की जुना भातच तांदूळ करण्यासाठी घेऊन जातो, पण नवीन भात वापरत नाही. कारण तो जेवढा जास्त मुरेल तेवढी त्याची चव वाढते आणि तो भात पण खूप छान लागतो मग परत. पावसाळ्याच्या वेळी आम्ही भाताची लागण करतो आणि साधारणतः दिवाळीच्या वेळी भात पिकतं त्यावेळी त्याला कापून मळून आणि नीट वाळवतो. आणि त्याच्यानंतर मग त्याला पोत्यात किंवा तट्ट्यात भरून ठेवतो. आता हा जो तुम्हाला समोर दिसतोय त्याला तट्टा असं म्हणतात. हा बांबूपासून बनवलेला असतो आणि नंतर तो शेणाने पूर्ण सारवतात आणि परत तो नीट वाळला की त्याला असं गोल आकारामध्ये उभा करून आम्ही ठेवतो. आणि आधार म्हणून त्याला बांबूच्या काट्या पण लावलेल्या असतात बाजूला, जेणेकरून तो एका साईडला पडू नये वगैरे. आणि नंतर त्याच्यामध्ये आम्ही शेतातून आणलेला जेवढा पण आमचा भात आहे तो त्याच्यामध्ये ओतून ठेवतो. आणि ओतताना मध्ये मध्ये आम्ही निलगिरी किंवा ओव्याचा पाला पण टाकतो, जेणेकरून कीड किंवा असं खराब होऊ नये भात आमचा, किंवा त्याला कीड किंवा अळी लागू नये. आणि आमचा भात अशामुळे बरेच दिवस टिकतो. आणि परत जसा जसा लागेल तसा तसा आम्ही त्यातून म्हणजे भात काढतो पोत्यातनं वगैरे आणि गिरणीमध्ये नेऊन त्याचा तांदूळ करून आणतो. अजून एक सांगायचं म्हणजे बांबूची जसा तट्टा असतो तशी बांबूची कणंग पण असते, पण ती आकाराने थोडी छोटी असते. तर त्याच्यामध्ये आम्ही नेहमी आमच्या शेतातला जो नाचणं आहे तो भरून ठेवतो. आणलेली भाताची पोती आम्ही इथं खड्ड्यात ओततो. नंतर कन्व्हेअरने भात वर जातं आणि होपरमध्ये पडतं. नंतर काय होतं की त्यामध्ये असलेला जो कचरा आहे, जसे की खडे काड्या बाहेर पडतात. इथं आपला भात पूर्णपणे स्वच्छ केला जातो. नंतर स्वच्छ केलेला भात दुसऱ्या होपरमध्ये पडतं आणि मग इथे आपली खरी प्रोसेस चालू होते. आपल्या भातापासून तांदूळ वेगळा केला जातो. पूर्वी हा कन्व्हेअर नव्हता, त्यामुळे भाताची पोती डायरेक्ट होपरमध्ये ओतावी लागायची. त्यावेळी आम्हाला खूप त्रास व्हायचा, पण आता कन्व्हेअरमुळे सगळं सोपं झालेलं आहे. ज्यावेळी भातापासून तांदूळ वेगळा केला जातो त्यावेळी सुरुवातीला समोरच्या बादलीत तुम्ही बघत असाल आपला अखंड तांदूळ पडतोय, म्हणजे जो आपण खाणार आहे तो तांदूळ पडतोय. आणि त्यासोबतच बाजूच्या बादलीमध्ये कणी पडतीये. कणी म्हणजे एकदम बारीक बारीक तांदूळ असतो. तर आपला खूप वेळ वाचतो की आपली ही कणी एका साईडला पडते आणि तांदूळ एका साईडला पडतो. त्याच्यामुळे काय होतं की आपलं जे स्वच्छ करायचा टायमिंग आहे तो वाचतो. त्याचबरोबर इथे 1-2 खडे पण दिसत असतील तर असे खडे ते पडतात, तर आपण घरी ज्यावेळी तांदूळ घेऊन जातो त्यावेळी थोडं स्वच्छ करताना मग 1-2 खडे आपल्याला काढावे लागतात. मागच्या बाजूला भाताचा कोंडा पडतोय, तर हा कोंडा पण आम्ही पोत्यात भरून घरी घेऊन जातो आणि जनावरांना भिजवून घातला जातो, जेणेकरून त्यांच्या दुधात पण चांगली वाढ होते. मागं धर मागं धर मागे मागं हात लाव. हा
तर इथं आम्ही आमचा जो इंद्रायणी तांदूळ आहे तो पोत्यात भरून ठेवलेला आहे, जो की आम्ही घरी नेणार आहे. आणि त्याचबरोबर आमचा जो दुसरा तांदूळ आहे म्हणजेच गोरखनाथ, त्याला आम्ही थोडं पसरवून ठेवले. कारण ज्यावेळी आम्ही भाताचा तांदूळ होतो त्यावेळी थोडा गरम असतो, तर त्याला आम्ही असं पसरून ठेवले कारण तो थंड व्हावा. आणि तो थंड झाला की परत आम्ही त्याला गिरणीत टाकणार आहे त्याचं पीठ तयार करण्यासाठी. आणि नॉर्मल जसं आपलं गव्हाचं पीठ होतं तसंच हे तांदळाचं पीठची प्रोसेस पण सेमच आहे. हिरवं हिरवंच काढायचं. आणि मग डायरेक्ट गरम तांदूळ आम्ही गिरणीत टाकत नाही, त्याचं कारण म्हणजे मग तो तांदूळ असा चिटकून बसतो किंवा पीठ व्यवस्थित तयार होत नाही, ते जळतं वगैरे. त्याच्यामुळे त्याला थंड करूनच आम्ही मग गिरणीत टाकतो त्याचं पीठ होण्यासाठी. इकडे जा. लय वापरू नको. जो आपण वर्षभर मिरचीचा मसाला करतो तर त्याची गिरण पण इथे आहे. तर आम्ही ज्यावेळी आमचा मसाला करू तो व्हिडिओ पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. साधारणतः सकाळी 8ला गिरणीत गेलो होतो आणि आता 11 वाजलेत. जेवण पण आमचं झालेलं आहे. तर आता आम्ही दुपारचं जेवण घेऊन शेतात चाललोय, कारण आता तिथं काजू पण गोळा करायचे आहेत. बरेच काजू पडले असतील. मी हे चांगलं लागतं. पहिले खाऊ क्वालिटी मला बघा बघा. हा बघा ती मस्त आहे.